नमस्कार. जयश्री क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मोठ्या मापाचे म्हणजे 44 इंच छातीचे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे ड्राफ्टिंग शिकणार आहोत. त्यासाठी लागणारी मापे. आत्ता आपण पेपरवर ही मापे टाकणार आहोत. सर्वात प्रथम बॅकचे ड्राफ्टिंग करणार आहोत. पूर्ण उंची अधिक अर्धा इंच घेतलेले आहे. सरळ रेषा आखून घ्या. आता आपण मुंडा खोली घेणार आहोत. 0 ते 2 मुंडा खोली 5.5 घेणार आहे. रेषा आखून घ्या. 0 ते 2 आपण 5.5 इंच घेतलेले आहे. रेषेला आपण छाती घेराची रेषा म्हणणार आहोत. 2 ते 3 छातीचे माप घेणे म्हणजे छातीचा चौथा भाग घेणे. 1 ते 4 हे माप घेणार आहोत. कमर आहे 38 चा चौथा 9.5 घेणे प्लस 1 इंच डाटसाठी घेणे. 3 ते 4 जोडणे ही आपली फिटिंगची रेषा आहे. आता आपण मार्जिन घेणार आहोत. मार्जिन आपल्या आवडीनुसार घ्या. मी 2 इंच घेतलेले आहे. तुम्ही जे मार्जिन बॅकला घेतलेले आहे तेवढेच ते फ्रंट व बाहीसाठी घेणे म्हणजे फिटिंग करताना कमी जास्त होत नाही. आत्ता आपण मागील टक्स घेत आहोत. 1 ते 4चा मध्य घ्या. हे आपण त्याला ए हे नाव देऊया. टक्सची उंची 5 इंच घेणार आहोत कारण ब्लाऊजची उंची जास्त आहे म्हणून. आत्ता आपण दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे मार्जिन घेणार आहोत म्हणजे हा आपला 1 इंचाचा टक्स पूर्ण होईल. आत्ता आपल्याला शोल्डरचे माप घ्यायचे आहे. 44 छातीसाठी शोल्डरचे माप 6 इंच घेणार आहे कारण आपला मागील गळा 11 इंच आहे म्हणून. 3 ते 6 हे अंतर मोजणे व त्याच्या आत 1 इंच येणे. आत्ता आपल्याला 5 ते 8 जोडून घ्यायचे आहे. पाऊण इंच तिरपे घेऊन मागील मुंड्याचा आकार देणे. मुंड्याचा आकार देताना आतील लाईनवरून आकार देणे. येथे पाव इंच खाली आकार देणे.
आता आपण मागील गळा पाहणार आहोत. शोल्डर पट्टी 3 इंच घेणार आहे. तयार होऊन ती 2.5 इंच होईल. शोल्डर पट्टी अधिक अर्धा इंच घेणे. येथून आपल्याला मागील गळा खोली टाकायची आहे. 0 ते 10 ही आपली गळा रुंदी झाली आहे. येथेही आपण 3 इंच गळा रुंदी घेणार आहोत. बॉक्स तयार करा. पाऊण इंच किंवा 1 इंच तिरपे घेऊन गळ्याला आकार देणे. अशा प्रकारे आपले बॅगचे ड्राफ्टिंग पूर्ण झालेले आहे. हे बॅगचे पेपर कटिंग आपण 44 छातीचे कोणतेही ब्लाऊज बनवू शकतो. एक्झाम्पल 4 टक्स, 2 पीस कटोरी, 1 पीस कटोरी, प्रिन्सेस कट, 1 टक्स अशा प्रकारे कोणताही ब्लाऊज चांगल्या प्रकारे बनवू शकतो. बॅक हा सर्वांसाठी सारखाच असतो. फक्त आपण फ्रंट कोणता करणार आहोत त्यानुसार चेंजेस करायचे असतात. मार्किंगनुसार पेपर कट करून घेऊयात. हा व्हिडिओ खूप खूप उपयोगी आहे. यानुसार तयार केलेला कोणताही ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. साठी येथे नॉच देणे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.